Now here it is, I am teaching you 1.5, his first flight. So here his first flight, त्याची पहिली झेप. आता कुणाची, एक पक्षी आहे, त्या पक्षाची पहिली झेप आहे. हिज फर्स्ट फ्लाइट म्हणजे त्याची पहिली झेप. द यंग seagull was alone on his ledge. Here the bird, which bird? Seagull is the bird. And he was alone. Alone means एकटा. The young seagull was alone. छोटासा seagull एकटा होता on his ledge. Ledge means what particularly here? A narrow horizontal shelf projecting from a wall, or here a cliff. Means narrow space, horizontal space. Narrow horizontal space. The young seagull was alone on his ledge. छोटासा seagull एकटा होता. कुठे होता? लेज मध्ये होता. आणि लेज काय आहे म्हणलं तर एक छोटंसं हॉरिझॉन्टल शेल्फ, शेल्फ म्हणतो ना आपण, असं शेल्फ वगैरे त्याच्यामध्ये होता. का असेल एकटा? त्याचे कोणी गेले असतील उडायला, त्याला एकट्याला सोडून. पुढे, his two brothers and his sister had already flown away the day before. काय म्हणाले? his two brothers, that seagull has two brothers. त्या seagullला किती? दोन भाऊ. and his sister, त्याची एक बहीण होती. already flown, fly, flew आणि flown. fly म्हणजे उडणे, flew म्हणजे उडाले, flown म्हणजे उडून गेले. कधी? away the day before, एक दिवसा अगोदरच ते दोन भाऊ आणि एक बहीण सीगुलचे उडून गेले. he had been afraid to fly with them. afraid, भीती. afraid means what? भीती. he had been afraid, त्याला भीती वाटत होती. to fly, उडण्याची. with them, त्यांच्या सोबत उडण्याची त्या सीगुलला, यंग सीगुलला भीती वाटत होती. The young seagull was alone his ledge. यंग सीगुल एकटा होता त्याच्या शेल्फ मध्ये, लेज मध्ये. त्याचे दोन भाऊ आणि बहीण ऑलरेडी एक दिवस अगोदरच उडून गेलेत. आणि हा यंग सीगुल भीत होता उडण्यासाठी. कुणासोबत? त्यांच्यासोबत, भावासोबत आणि बहिणीसोबत. Somehow when he had taken a little run forward to the brink of the ledge and attempted to flap his wings, he became afraid. Somehow, कसा तरी, कसा बसा. when he had taken a little run, त्याने थोडस पळून पाहिलं, उडून पाहिलं. forward, समोर. to the brink, here brink means the edge of the steep place. the edge of steep place. steep म्हणजे अरुंद, रुंद नाही, अरुंद. नॅरो स्पेस, प्लेस पासून तो उडण्याचा प्रयत्न केला त्याने थोडा. बट ही बिकम अफ्रेड, तरी पण त्याला भीती वाटू लागली, कारण त्याने उडायला शिकला नव्हता, लहान आहे. The great expanse of a sea stretched down beneath, and it was such a long way down, miles down. What happened? The great expanse. Expanse means great expanse म्हणजे sea. Here it is what? sea, समुद्र. समुद्राचा विस्तीर्ण पसरलेला समुद्र. ग्रेट एक्सपॅन्स म्हणजे पसरलेले. एक्सपॅन्डेड फॉर्म आपल्याला माहिती आहे गणितामध्ये, विस्तारित रूप. ग्रेट एक्सपॅन्स मीन्स जास्त विस्तार त्या समुद्राचा. स्ट्रेच्ड डाऊन, पसरलेला, डाऊन पर्यंत पण, खोल. बिनीत म्हणजे समुद्र असा चारी दिशेला रुंद पसरलेला असतो आणि खोल पण असतो. मग हे सीगुल नावाच्या पक्ष्यांना हे समुद्र पूर्ण पार करून उडावं लागतं. मग ग्रेट करेजच पाहिजे का नाही? करेज म्हणजे काय? हिम्मत. मग हे यंग सीगुलला उडता येतं का आताच?
पण त्याचे बहीण आणि भाऊ आई पप्पा उडाले होते. अँड लॉंग उडावं लागतं, लांब, दूरवर. वे डाऊन, माइल्स डाऊन. माइल्स म्हणजे कोसो दूर. He felt certain that his wings would never support him and he was feeling. Seagull want to fly. Seagull want to fly. How? Great expanse of the sea. समुद्राचा विस्तीर्ण परिसर उडावा लागतो. And the sea is very deep under that. And when I fly, and जर मी पडलो, I will die. अशी भीती कुणाला? सीगुलला होती. He felt certain that his wings would never support him. त्याला असा विचार येऊ लागेला की माझे wings will never support me. मला माझे पंख सपोर्ट करणार नाहीत बाबा उडण्यासाठी. So he bent his head and ran away back to the little hole under the ledge where he slept at night. मग by fearing, by afraid, he went back. वापस गेला. जिथं तो होता तिथेच तो वापस गेला, उडण्याच्या ऐवजी. उडून गेले भाऊ बहीण आई पप्पा उडून गेले, पण तो जिथं होता तिथंच राहिला. का? भीतीमुळं. Even when each of his brothers and his little sister, whose wings were far shorter than his own, ran to the brink, flapped their wings and flew away, he failed to muster up courage to take that plunge which appeared to him so desperate. इथं काय म्हटलं पा? Even when each of his brother, त्याचा प्रत्येक भाऊ, and his little sister, त्याची छोटी बहीण, whose wings were far shorter than his own, त्यांच्या स्वतःच्या विंग्स पेक्षा, ह्याच्या विंग्स पेक्षा, हा नाही उडला नाही, ह्याच्या विंग्स पेक्षा त्यांची विंग शॉर्टर आहेत. आखूड उडून उडून शॉर्ट झाले, ह्याचे उडले नाहीत, अजून शॉर्ट झाले नाहीत, ताकद आलेली नाही याच्या विंग्स मध्ये, असून देखील ते उडालेत. But he not flew. Who? Younger seagull. Why? Because to muster up courage. Muster up courage म्हणजे try hard to find that quality in yourself. What is mean by muster up courage? Muster up courage means try hard to find that quality in yourself. आपल्यामध्ये जे गुण आहे ते शोधणे, ह्याला म्हणतात muster up courage. He had failed to find out what his quality. हा फेल झालाय, भ्यायलाय, त्याच्यामध्ये उडण्याची क्वालिटी आहे का नाही, ह्याने करेज केला नाही, उडून पाहिला नाही, हिम्मत केली नाही. His father and mother had come around calling him shrilly, upbraiding him, threatening to let him starve on his ledge unless he flew away. His father and mother, त्याचे आई पप्पा, had come around, जवळ आले, calling to him shrilly, in a loud harsh voice. harsh म्हणजे जोराच्या आवाजामध्ये, मोठ्याने किंचाळत त्याला म्हणायले, ओरडायले. upbraiding, scolding, scold म्हणजे खरडपट्टी काढणे, शिव्या देणे, शिवा पण द्यायलेत, him त्याला, threatening भीती पण घालायले त्याला, त्या छोट्या पिल्ल्याला, जर तू उडला नाहीस तर तू इथेच राहशील. But for the life of him he could not move. आणि तू कधीच जीवनामध्ये उडू शकणार नाहीस, मग आता उडला नाहीस तर. अशा आई पप्पा त्याची भीती घालू लागली. That was 24 hours ago. 24 तासापूर्वी. Since then nobody had come near him. आई पप्पा गेले, भाऊ बहिणी गेल्या, शिव्या दिल्या, स्कोल्ड केलं, किंचाळले, रागावले, ओरडले,
ज्ञान पण दिलं, आज नाही उडलास तर तू कधीच उडू शकणार नाही जीवनामध्ये, भ्यायलाच कशाला, असं खूप काही सांगितलं, तरी पण हा हिम्मत करू शकला नाही. मग ते उडून गेले, आई पप्पा उडून गेले, भाऊ बहिणी उडून गेल्या आणि 24 तासापर्यंत त्याच्याजवळ कुणीच आलं नाही. The day before, all day long, he had watched his parents flying about with his brothers and sister, perfecting them in the art of flight, teaching them how to skim the waves and how to dive for fish. आता हे कुठं उडायलेत? समुद्रावर उडायलेत. मग हा पाहतच राहिला दुरून. त्याचे मम्मी पप्पा त्याच्या भावा आणि बहिणींना शिकवायलेत कसं उडायचं, कसं फ्लाय व्हायचं, कसं परफेक्ट व्हायचं, कसं डाईव्ह म्हणजे डुबकी मारून मासा पकडायचा, खायचा, जीवन जगायचं. हे जीवन जगण्याची कला शिकवत आहेत त्यांचे मम्मी पप्पा. मम्मी पप्पा किती उडवून आला खायला घालणार आहेत आणून. एकदाच शिकवलं की ते बाळ काय करतील, आपलं आपलं उडतील, खातील, जीवन जगतील ना. मग हे शिकवताना ते यंगर सी गुल पाहायलाय दुरून. पुढे, he had in fact seen his older brother catch his first herring and devour it. herring म्हणजे a soft finned sea fish. herring चा अर्थ आहे सॉफ्ट, मऊ, फिन्ड सी फिश समुद्रातला मासा, मऊ, छान, टेस्टी, चवदार मासा. पाहिला, पकडला, त्यांनी डाईव्ह केलं, पप्पा मम्मानं शिकवलं त्या मोठ्या भावाला आणि हा दुरूनच पाहायलाय. अँड डेवर म्हणजे ईट अप हंग्रीली म्हणजे भुकेने त्याने खाऊन पण टाकले. उडून उडून शिकायले ना, टीचिंग चालू आहे, मम्मी पप्पा शिकवायले, भूक लागली शिकताना, मग त्याने डाईव्ह केला, डुबकी मारली, मासा पकडला, खाऊन टाकला भुकेने. स्टँडिंग ऑन अ रॉक, दगडावर उभं राहून, while his parents circled around raising proud cackle, utter a shrill cry म्हणजे ओरडणे, क्राय म्हणजे रडणे पण होते, क्राय म्हणजे ओरडणे पण होते. मग दगडावर बसून त्याचे पॅरेंट सर्कल गोल बसले आणि आवाज द्यायले. अँड ऑल द मॉर्निंग the whole family had walked about on the big plateau midway down the opposite cliff, taunting him for his cowardice. cowardice म्हणजे lack of courage to face danger. cowardice ची मीनिंग आहे lack of courage to face danger. धोक्याला समोरे न जाता हिम्मत हारून बसणे, याला कावर्डाईज म्हणजे, आपण मराठीमध्ये त्याला भित्रा किंवा भिकोर म्हणतो, डरपोक म्हणतो आपण. मग टाउंटिंग करायलेत आई पप्पा भाऊ बहीण, त्याला टाउंटिंग करत कावर्डाईज भित्र्या म्हणून असं म्हणत ते क्लिपच्या अपोजिट साइडला गेलेत निघून. क्लिप अ हाय स्टीप फेस ऑफ रॉक. क्लिप म्हणजे हाय उंच, स्टीप फेस ऑफ अ रॉक दगड, खोल उंच खोलगट दगड. मग ते गेले. द सन वॉज नाव असेंडिंग द स्काय. असेंडिंग द स्काय मीन्स पर्टिक्युलरली द ऍक्ट ऑफ रायझिंग अपवर्ड इन टू द एअर. राईज म्हणजे सूर्य, अपवर्ड जात आहे, रायझिंग होत आहे. द सन वॉज नाव ascending the sky, blazing on his ledge that faced the south. मग तो साऊथ कडे फेस करून, he felt the heat because he had not eaten since the previous nightfall. त्याला गरमी होऊ लागली, ऊन लागू लागलं, कारण की he had not eaten, त्याने खाल्लं नाही काही पण. कधीपासून? since the previous nightfall, कालच्या रात्रीपासून त्याने काही खाल्लं नाही. कोण देणार आहे त्याला आणून? देतील बी बिचारा म्हणून, पण देणार किती दिवस? मम्मी पप्पांनी त्याची खोड मोडायसाठी उपवाशी ठेवले त्याला. हिम्मत नाही करत ना तो उडण्याचा.
म्हणून. द सन वॉज he stepped slowly out of the brink of the ledge. Brink, out of the brink, the edge of the step place. म्हणजे अरुंद जागा जिथं शेल्फ मध्ये तो बसलेला होता त्याने स्टेप आउट केलं, स्लोली बाहेर आला. अँड स्टँडिंग ऑन वन लेग विथ द अदर लेग हिडन अंडर हिज विंग. विंग म्हणजे पंख. एका पायावर उभे राहिला आणि एक पाय काय केला त्याने पंखामध्ये लपवून ठेवला. ही क्लोज्ड वन आई, त्याने एक डोळा बंद केला. देन द अदर, दुसरा पण डोळा बंद केला. अँड प्रिटेंडेड टू बी फॉलिंग अस्लीप, आणि त्याने प्रिटेंड केलं. प्रिटेंड म्हणजे बनावटी, झोप म्हणजे डुप्लिकेट, म्हणजे सोंग, झोपीचं सोंग घेतलं झोपल्यासारखाच. बगळा माहित आहे का, पाण्यामध्ये उभा राहतो, एक पाय वर करतो एक पाय आणि डोळे झाकून, मग पटकुनी मासा पकडून खात ते. बघा त्याने काय केलं, ही स्टेप्ड स्लोली आउट ऑफ द ब्रिंक ऑफ द लेज आणि स्टँड ऑन वन लेग, एका पायावर उभा राहिला. अँड अदर लेग हिडन केलं अंडर हिज विंग. ही क्लोज्ड वन आय, एक डोळा बंद केला. देन द अदर, दुसराही. अँड प्रिटेंड टू बी फॉलिंग अस्लीप, झोपेचं सोंग केलं. स्टील दे टूक नो नोटीस ऑफ हिम, तो जो केव्हापर्यंत ह्याने झोपीचं नाटक केलेलं कुणाला कळू नये तोपर्यंत. He saw his two brothers and his sister lying on the plateau, dozing with their heads sunk into their neck. Sunk, sink, sank, sunk. Sink म्हणजे बुडणे, sunk म्हणजे बुडलेले. He saw his two brothers, आणि त्याचे दोन भाऊ पाहिले. And his sister, त्याच्या बहिणीला पण पाहिलं. Lying on the plateau, प्लॅट्यू म्हणजे ते पठारावर, आता लोळायलेत, आता ते उडून उडून थकून आलेत ना, आता लोळ घ्यायलेत. डॉझिंग मीन्स पर्टिक्युलरली हिअर इट इज थकलेल्या भावनेने, थकलेल्या शरीराने. कसे, हेड संक इनटू देअर नेक, डोकं आणि मान अशी मुंडी मुरगाळून ते पडले. ओनली हिज मदर वॉज लुकिंग ॲट हिम, फक्त त्याची आईच पाहत होती त्या यंग सी गुलकडे. यंग सी गुल काय करू लागला, एका पायावर उभे राहिला, एक पाय त्याने पंखात लपून ठेवले आणि झोपीचं सोंग घेतलं, फक्त त्याची आईच पाहिली. शी वॉज स्टँडिंग ऑन द लिटिल हाय हम्प ऑन अ प्लॅट्यू. शी वॉज स्टँडिंग, ती उभी होती, हम्पवर, अ राऊंड रेज्ड मास ऑफ लँड. लँड म्हणजे जमीन, गोल अशी जमीन, त्या जमिनीवरती उभी होती, उंचावर असलेल्या जमिनीवर. हर व्हाईट ब्रिस्ट ट्रस्ट फॉरवर्ड. इथं ब्रिस्ट म्हणजे जे आपण दूध प्यातो ना मम्मीचे, ते व्हाईट दूध पितो ना मम्मीला, म्हणजे इथं हे त्या मम्मीचं आहे व्हाईट. हर व्हाईट ब्रिस्ट थर्स्ट फॉरवर्ड. थर्स्ट मीन्स पर्टिक्युलरली TH, थर्स्टी म्हणजे तहान. मग आता बाळाला तिच्या हे झालंय ना, काय भुकेने व्याकुळ आहे, मग बाळाला पाजवायला येणार नाही मम्मा. थर्स्ट, तहान. फॉरवर्ड. नाव अँड अगेन शी टोर ॲट अ पीस ऑफ फिश that lay at her feet and then scraped each side of her beak on the rock. मग तिने काय केलं, आता तिला माया आली, दया आली. नाव अँड अगेन, आता तिने शी टोर, टोर म्हणजे फाडले, टियर म्हणजे फाडणे, टोर म्हणजे फाडले. शी टोर पीस ऑफ फिश, मासोळीचा तुकडा तोडला. दॅट ले ॲट हर फीट, तिच्या पायाजवळ जे पडलेलं होतं. स्क्रॅम्प्ड, रब केला. इच साइड ऑफ हर बेक, दोन्ही साइडनं घासला ते तिच्या चोंचेने, बेक म्हणजे चोंच. ऑन द रॉक, पुढे. द साइड ऑफ द फूड मॅडेन्ड हिम, साय म्हणजे
आता त्याला धीर आला की आता मला अन्न भेटेल बाबा खायला. हाऊ ही लव्ड टू टीअर फूड दॅट वे, स्क्रॅपिंग इज बेक नाव अँड अगेन टू वेट इट. म्हणजे शार्पेन. वेट म्हणजे काय? शार्पेन. स्क्रॅप्ड म्हणजे रब केलं. मग द साय ऑफ फूड मॅडेन्ड. मॅडेन्ड मीन्स पर्टिक्युलरली व्हेरी हंग्री. काय आहे? मॅडेन्ड बाय हंगर म्हणजे व्हेरी हंग्री. तो भुकेने व्याकुळ झालेला होता. आता त्याला साय मिळाला म्हणजे उसासा मिळाला की आता आपल्याला अन्न मिळालं. मम्मीनं दिलं त्याला 2 तुकडे करून आणून दिले. गा गा गा. ही क्राईड बेगिंग हर टू ब्रिंग हिम सम फूड. अजून आणून दिलं नाही मम्मीने. पाहिलं ते ऍक्शन. गा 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 करायलाय, ओरडायलाय. कशासाठी? बेग करायलाय. बेगिंग म्हणजे मागणे, भीक मागल्या. बेगर म्हणजे भिकारी, बेगिंग म्हणजे भीक मागणे. आता इथं बेग बेगिंग भीक भिकारी नाही. बेग म्हणजे मागायला, विनंती करायलाय ते. सीगुल कुणाला? मम्माला. ब्रिंग हिम सम फूड, त्याच्यासाठी थोडं अन्न आणून. गाव कॉला. शी स्क्रीम्ड बॅक. मग ती किंचाळली त्याच्याकडे, रागानं किंचाळली मम्मी. काय म्हणून किंचाळली? गाव कोला. स्क्रीम्ड म्हणजे किंचाळणे. काय? डरिसिवली. काय? डिरिसिवली. इन अ मॅनर शोईंग समवन दॅट ही शी इज स्टुपिड. म्हणजे अशी ती किंचाळली की त्या मागणाऱ्याला काय समजली? ती स्टुपिड. असं करतो का नाही आपण? खायला काय मागलं तर रागाने मम्मी करते असं म्हणतं का नाही? तसं ये ग म्हणलं, उड म्हणलं तर उडली नाही, आता मागायलीस खायला. म्हणजे हे आपली भाषा झाली. हे तिची तशी आहे. गाव कॉल आव करून वरडायली ती. मम्मा आहे तिची. बट ही केप्ट कॉलिंग plaintively and after a minute or so he uttered a joyful scream. आता plaintively expressing sorrow. एक्सप्रेस म्हणजे प्रगट करणे, सॉरो म्हणजे दुःख. त्याने दुःख प्रगट करत कॉलिंग करायलाय. गा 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 मागायलाच, अन्न मागायलाय. मग अँड आफ्टर अ मिनिट, थोड्या वेळाने, सो ही अटर्ड अ जॉयफुल स्क्रीम. मग त्याने अटर्ड म्हणजे उद्गार काढले, जॉयफुल म्हणजे आनंदाने, स्क्रीम म्हणजे किंचाळला तो पण. His mother had picked up a piece of the fish and was flying across to him with it. आता आनंदाने त्याने किंचाळ्या सुरू केल्या, कारण मम्मी यायली ना आता. काय घेऊन? मासळीचा तुकडा. He leaned out eagerly. लीन म्हणजे डोकावणे. त्याने त्या लॉन मधून डोकावलं. कसं? इगरली, उत्सुकतेने. टॅपिंग द रॉक विथ हिज फीट. आणि पाय कसा? फीटवर. फीट काय करायला? टॅप करायलाय रॉकवर. ट्राइंग टू गेट नियरर टू हर ॲज शी फ्ल्यू अक्रॉस. ती दूर उडून गेली होती ना, मग ह्यानं पण मम्मी जवळ उडायला ट्राय करू लागला. पण हा भित्राच ना, तिथल्या तिथं फुकट खाऊ. बट वेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम शी हाल्टेड. पण ती तिथंच थांबून ह्याच बघायली आता ह्या बाळाचं काय आहे, उडायची कोशिश आहे का नाही की. मग ती तिथंच थांबली थोड्या दूरवर. हर विंग्स मोशनलेस. तिचे विंग्स तिने काय केले? मोशनलेस केले, थांबवले. द पीस ऑफ फिश इन हर बेक ऑलमोस्ट विद इन रीच ऑफ हिज बेक. आणि आता तिच्या चोचेमध्ये असलेला मासळीचा तुकडा ऑलमोस्ट आता ह्याच्या रीच मध्येच असलेला होता, म्हणजे ह्याला आता मिळणारच होता. विथ अ लाऊड, काय झालंय पुढे? ही वेटेड अ मोमेंट इन सरप्राईज. थोडा वेळ तो सरप्राईज, आश्चर्यचकित होऊन थांबला. वंडरिंग वाय शी डिड नॉट कम नियर. आणि त्याला आश्चर्य वाटू लागलं, काय येणं चालली मम्मा माझ्याजवळ. अँड देन, नंतर, मॅडेन्ड बाय हंगर, व्हेरी हंग्री झाल्या भुकेने, ही डाईव्ड ॲट द फिश. आणि ह्याने त्या मासळीवर काय केली? झेप घेतली.
With a loud scream, he fell outwards and downwards into space. आणि with a loud scream, जोऱ्याच्या किंचाळण्या स्वरूपामध्ये, he fell outward and downward into space. मध्ये येऊ लागला, बाहेर जाऊ लागला, मध्ये येऊ लागला, बाहेर जाऊ लागला. पण तो अजून पोहोचला नाही त्या फिश पर्यंत. पुढे, then a monstrous terror seized him and his heart stood still. Monstrous म्हणजे shocking, अचानक शॉक बसल्यासारखा. टेरर, टेरर म्हणजे दहशत. कॉ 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 दुसरे पक्षी येऊन उडतात ना, हमला काबीज करण्यासाठी, सेज करण्यासाठी, ग्रॅब करण्यासाठी, घेण्यासाठी. Then a monstrous terror seized him and his heart stood still. आणि त्याचं काळी धडधडायला लागलं. मग आता he could hear nothing, त्याला काहीच आवाज येत नव्हता. But it only lasted a minute, पण थोड्याच मिनिटात, the next moment he felt his wings spread outward, त्याचे पंख काय झाले, स्प्रेड झाले आउटवर्ड, बाहेरच्या दिशेने पसरले. The wind rushed against his breast feathers, then under his stomach and against his wings. हवा, हवेचा आवाज होता. ते कशाचा आवाज होता, हवेचा आवाज होता. मग हवेमुळे त्याचे पंख असे पसरले. मग पसरल्यावर ते सगळेच पंख विंग स्प्रेड झालेत, फिदर्स. पुढे काय झालं, he could feel the tips of his wings cutting through the air. मग त्याला फिलिंग व्हायला लागली की उडायल्यासारखी फिलिंग व्हायला लागली. he was not falling headlong now. हेडलॉंग म्हणजे तो आता खाली पडण्याच्या, हेडलॉंग, HED, हेड LONG, लॉंग, हेडलॉंग म्हणजे खालच्या दिशेने तो आता पडणार नाही अशी त्याला फिलिंग होऊ लागली. he was soaring gradually downwards and outwards. soar म्हणजे उंच उडणे, फ्लाय हाय म्हणजे उंच उडणे. हवा आली, उडाला, आणि काय, डाऊनवर्ड आणि अपवर्ड. ही वॉज नो लॉंगर अफ्रेड, आता त्याला भीती वाटणार चालली, उडला उडला उडला. ही जस्ट फेल्ट अ बीट डिझी. डिझी म्हणजे काय, हॅव्हिंग अनकम्फर्टेबल. पहिले पहिले काय वाटलं त्याला, डिझी मिनिंग हॅव्हिंग अन अनकम्फर्टेबल फिलिंग ऑफ स्पिनिंग अराउंड अँड लुझिंग वन्स बॅलन्स. त्याचं बॅलन्स लूज झाल्यासारखं पहिले पहिले वाटलं, अनकम्फर्टेबल वाटलं पहिले पहिले. पण आता तो, ही वॉज नो लॉंगर अफ्रेड, आता त्याला भीती वाटत नव्हती. देन ही फ्लॅप्ड हिज विंग्स वन्स अँड ही सॉर्ड अपवर्ड. देन नंतर त्याने फ्लॅप केलं, फडफडवले त्याने त्याचे विंग्स अजून एकदा, आणि सॉर्ड अपवर्ड, उंच उडाला. सॉर म्हणजे हाय, फ्लाय, अपवर्ड म्हणजे वर. गा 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 गाव कॉल हाव. हिज मदर swooped past him, her wings making a loud noise. त्याचा आवाज गा गा गाचा आणि मम्मीचा आवाज काय, गाव कॉल हाव म्हणून हे उड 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 म्हणून शिवाय द्यायली त्याला. बका बका, अजून अजून अजून, बा शाबास शाबास असं म्हणत त्याला उडवायला शिकायली, लाऊड नॉईस करत. ही answered her with another scream. वेगळ्या आवाजात त्याने उत्तर द्यायला लागला. स्क्रीम म्हणजे किंचाळणे. पहिले गा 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 करू लागला, मग आता त्याने बदलला असेल, इथं नाही सांगितलं, अजून पुढे दिलं असेल, पाहू. Then his father flew over him screaming. मग मम्मी सोबतच आहे उडायलेली, पप्पा त्याच्या वरून उडायलाय अजून. पप्पा वरच्या साईडनं, इथं तो उडायलाय आणि इथं मम्मा बाजूने उड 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 करायली मम्मी सोबत. आणि पप्पा जसं उडायला तसं बघत बघत हे लेकरू बी उडायला शिकायले आता, शाबास शाबास म्हणत. He saw his two brothers and his sister flying around him. आणि मग ह्याला अजून ह्याच्या दोन भाऊ आणि बहीण पण दिसली त्याच्या अराउंड उडायलेले. कर्वेटिंग अँड बँकिंग अँड सॉरिंग अँड डायव्हिंग. कर्वेटिंग म्हणजे लिपिंग लाईक अ हॉर्स, घोड्यासारखं टुकडुक टुकडुक ते उडायलेले त्याला दिसायले भाऊ. आणि बँकिंग म्हणजे फ्लाइंग विथ वन विंग हायर दॅन द अदर, एकच पंखानं उडायलेले दिसायले. एक पंख वरी वरी उडायलाय त्यांचा, एक खाली, म्हणजे कला. आता बघा, सुरू आपण पोहायला शिकतो तेव्हा आपण लई काळजीनं पोहतो, मग पुन्हा पोहायला की कसं हे नाटकं करत पोहायला लागतो, पोहतो का नाही.
सायकल अगोदर चालवता येत नव्हती तेव्हा काय करतो, व्यवस्थितशीर सायकल चालवतो. मग ना सायकल चालवायला आली की इकडं बघत एका हातानं चालवतो. तसंच आहे यांचं बी, ह्या पक्ष्यांचं पण. भाऊ बहिणी तसे करायले, पप्पा त्यांचा तसा करायला, मम्मी काय म्हणायली, गावकाला म्हणून त्याला प्रोत्साहन द्यायली. Then the completely forgot that he had not always been able to fly. Then he completely forgot. नंतर तो पूर्णपणे विसरून गेला. काय? That he had not always been able to fly. त्याला उडता येत नव्हतं हे त्याला तो विसरूनच गेला पूर्णपणे. And commended himself. आणि त्याने स्वतःला कमेंड केलं, म्हणजे बोलला तो काय म्हणून, स्वतःला, टू डाईव्ह अँड सॉर अँड कर्व श्रायकिंग श्रीली. श्रायकिंग म्हणजे मेकिंग अ लाऊड क्राय, मोठ्याने हुर्र म्हणून बुडायला लागला, मासा पकडायला लागला, वर जायला लागला. आता हुर्र्योच हुर्र्यो आहे त्याचा. आता काय हुर्र्यो, चारी पत्रे भुर्र्यो म्हणून खेळतो ना आपण, तसं. मग कर्व करायला, कर्व म्हणजे कर्विंग, असा वाडा वेडा वाटोळा वेडा वाकडा उडायला लागला. पहिले असंच उडायला बोंब मारा येत नव्हतं, आता असा उडायलाय, असा उडायलाय, नागमोळी वडणानं उडायलाय, असं झालंय. ही वॉज नियर द सी नाव. आता तो समुद्राच्या जवळ आहे. फ्लाइंग स्ट्रेट ओव्हर इट. सरळ समुद्रावर उडायलाय आता ते. फेसिंग स्ट्रेट आउट ओव्हर द ओशन. फेसिंग स्ट्रेट सरळ ओशनच्या महासागराच्या वर. ही सॉ अ व्हास्ट ग्रीन सी बिनीथ हिम. बिनीथ म्हणजे त्याच्या खाली. त्याने काय पाहिले? ही सॉ, त्याने पाहिले. अ व्हास्ट म्हणजे विस्तीर्ण. व्हास्ट म्हणजेच काय? ब्रॉड, विस्तीर्ण. कसला सी? ग्रीन सी, हिरवा समुद्र. विथ लिटिल रिज अ चेन ऑफ हिल्स. हिल्स टेकड्यांच्या रांगा. विथ लिटिल रिज मूव्हिंग ओव्हर इट अँड he turned his back sideways and cawed amusedly. Pleasurably. Amusedly म्हणजे pleasure. काव, काव म्हणजे ओरडणे, आवाज. काव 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 ते कावळा करते, पण हे सीगुल काव करायला म्हणजे त्यानं त्याचा आवाज काढायला. कशा पद्धतीने? प्लेजरेबली, आनंदाने. तो कुठं आहे आता? समुद्राच्या वर, सरळ महासागराच्या वर. तिथून काय पाहतो? ग्रीन सी पाहतो, आणि छोट्या छोट्या रिजच्या चेनी पण त्याला दिसत आहेत. चेन्स, रांगा. His parents and his brothers and sister had landed on his green flooring ahead of him. पुढे काय म्हणाले? His parents, त्याचे आई पप्पा, and his brothers and sister, त्याचे भाऊ बहीण, had landed, ते लँड झाले होते, जमिनीवर आले. एरोप्लेन लँड होते ना, मग हे पक्षी उडणारे लँड झाले. कुठं? ऑन धिस ग्रीन फ्लोरिंग अहेड ऑफ हिम. त्याच्या समोर जे ग्रीन फ्लोरिंग होतं का नाही, त्याच्यावर समुद्र, ते काय ग्रीन सी वर लँड झाले. दे वर बेकॉनिंग टू हिम. बेकॉन म्हणजे टू गिव्ह अ सिग्नल, टू मूव्ह नियर ऑर टू फॉलो. लँड झालेत ग्रीन सी वर. काय सिग्नल देऊ लागले होते? एक तर जवळ ये, नसता आमच्या पाठीमागे उडायला ये. आता शिकवायलेत ना, आता हे कसा मासा पकडायचा काय नाही. कॉलिंग श्रीली. श्रीली म्हणजे मोठ्याने. ही ड्रॉप्ड हिज लेग्स टू स्टँड ऑन द ग्रीन सी. त्याने पाय ड्रॉप केले म्हणजे ठेवण्याचा प्रयत्न केला ग्रीन सी वर. हिज लेग्स सॅन्क इन टू इट. पण त्याचे पाय बुडू लागले. सिंक म्हणजे बुडणे, फ्लोट म्हणजे तरंगणे. सिंक म्हणजे बुडणे, फ्लोट म्हणजे तरंगणे. मग त्याला एक तर तू आम्हाला फॉलो कर, आमच्यासारखं कर, नसता काय कर, जवळ ये, असं त्याचे मम्मी पप्पा आणि बहीण भाऊ सांगू लागले. मग हा आला आणि ग्रीन सी वर पाय ठेवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे पाय काय झाले? सॅन्क झाले.
ही स्क्रीम्ड विथ फ्राईट. फ्राईट म्हणजे भीतीने तो स्क्रीम केलं, त्यानं किंचाळला. अँड अटेम्प्टेड टू राईज अगेन फ्लॅपिंग हिज विंग. आणि मग उडण्याचा प्रयत्न करायला, कारण खाली बुडायला आहे ना, भीती वाटायली. मग त्याने पंख फ्लॅप करत उडण्याचा प्रयत्न करायला. बट ही वॉज टायर्ड अँड वीक विथ हंगर अँड ही कुड नॉट राईज. आता उंच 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 उडून आलाय तेवढा व्यास्ट समुद्र पार करून, आता भुकेने व्याकुळ आहे तो. आता तो उडू शकना झाला उंच, का अन्नाची गरज आहे त्याला. ही वॉज फ्लोटिंग ऑन इट. मग तो त्याच्यावरच फ्लोट करू लागला पाण्यावर. अँड अराउंड हिम हिज फॅमिली वॉज स्क्रीमिंग. त्याची फॅमिली त्याला स्क्रीम करत होती, ओरडत होती. प्रेझिंग म्हणजे शाबास शाबास म्हणत होती. अँड देअर बेक्स वर ऑफरिंग हिम स्क्रॅप्स ऑफ डॉग फिश. आणि त्याला त्याच्या चोंचेमध्ये त्यांनी पकडलेली डॉग फिश ऑफर करत होती, त्याच्या तोंडाला देत होती, म्हणजे खायला देत होती. ही हॅड मेड हिज फर्स्ट फ्लाईट. आणि त्याने त्याची पहिली फ्लाईट सक्सेसफुल केली. जर हा फ्लाईट केला नसता तर काय झालं असतं, तो उडलाच नसता. आणि त्याला आयतं कोणी दिलं असतं का, नाही. म्हणूनच तर तुम्हाला तुमचे मम्मी पप्पा बाहेर जायला सांगतात, शिकवतात. काही घरी बसून आणून देतात का खायला, नाही. किती दिवस आणून देणार, लहान असेपर्यंत. मोठे झाल्यावर देतील का, नाही. तुम्हालाच त्यांना जावं लागेल ना. मग तुम्हाला फर्स्ट फ्लाईट झाली का तुमची उडून.